क्या बात. तर इथे काय ना आमचा हा जो मयूर आहे तुम्हाला मागे दिसत असेल लाल शर्टवाला आणि त्याच्याबरोबर दुसऱ्याचं नाव काय रे? ब्रायन. ब्रायन हा तुमचा मेक्सिकन आहे. त्याला नेमका मयूर कसं शिकवतो ते बघू. सो मयूर आपण ठेचा बनवतोय तर आपल्या इथे ठेचा तर आपण पाटा वरवंट्यामध्ये बनवतो पण इथे तर पर्याय नाही आपल्याला. हो बरोबर. आणि काय काय घेतो तू? त्याच्यामध्ये चिली आहे, गार्लिक आहे, धनिया आहे, त्याच्यानंतर जिरा आहे, त्यानंतर ऑइल आहे, सॉल्ट आहे. ही मिरची वेगळ्या टाईपची वाटते. हो ही पेपर सिरानो आहे. ही बेसिकली येते मेक्सिको मधून. आणि मिरची मेक्सिको म्हणून हा माणूसही मेक्सिको का? येस. काय नाव त्याचं? इज फ्रॉम ग्वाटेमाला. ग्वाटेमाला. येस. युअर गुड नेम प्लीज. ओके सो चलो बनाओ. Little bit of garlic. Okay. Cilantro. कोथिंबीरला सिलांट्रो म्हणतात इकडे. ओ माय गॉड. या. That's it. Now rayado. आणि आमचा मयूरही थोडा मेक्सिकन शिकलाय वाटतं. Jeera. Yeah, little bit. Poquito. Yeah, poquito más. That's it. Okay. Put oil. Yeah. Put salt. Poquito, okay? तेल नंतर का? होय. अजून थोडंसं तेल नंतर येईल. त्याच्यामध्ये थोडंसं तेल. आणि ते प्रॉपर शेंगदाणा तेलाचा जर वापर केला तर जास्त मजा येते. तर हा होता ठेचा आणि या ठेच्याचे प्रोड्युसर होते मयूर. त्याच्याबरोबर कोण? ब्रायन. आणि हे होतं मास्टर रेसिपीसाठी. तर हा होता आपल्या विदर्भातला ठेचा जो अमेरिकेत केला आणि एका मेक्सिकन माणसाने मयूरबरोबर आम्ही बनवला. आणि हा असाच असतो म्हणजे तुम्ही मुंबईमध्ये बघू शकाल. आणि हा ठेचा आणि भाकरी खायला लोक रांग लावून तयार असतात. तुम्हालाही रांग लावायची असेल तर या टेक्सासला वाट पाहतो. नमस्कार. मात्र मास्टर रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.